ठीक आहे. CRPC सेक्शन 272 पासून आज आपलं CRPC सुरू होते. ठीक आहे. एव्हिडन्स इन इन्क्वायरीज अँड ट्रायल. यामध्ये प्रत्येक सेक्शन हा JMFC प्रिलिमसाठी व मेनसाठी महत्त्वाचा नाही आहे. शिकवते मी तुम्हाला सगळंच, पण तरीही लक्षात ठेवा की प्रिलिमसाठी आपल्याला काय इथे इम्पॉर्टंट आहे, मेन्ससाठी काय इम्पॉर्टंट आहे. मोरर प्रिलिमसाठी व मेन्ससाठी यातनं इतकं या चॅप्टरमधनं महत्त्वाचं नाही आहे. चॅप्टर 23 ऑफ द CRPC. ठीक आहे की नाही. लँग्वेज ऑफ द कोर्ट शॉर्टमध्ये जाऊया, जिथे इम्पॉर्टंट नाही. लँग्वेज ऑफ द कोर्ट जे आहे ते कोर्टाची लँग्वेज जे काय आहे ती, लाईक हायकोर्ट आहे ते इंग्लिश लँग्वेज असणार आहे, खालचं कोर्ट आहे तर मराठी इंग्लिश बोथ लँग्वेज असणार आहे. द स्टेट गव्हर्नमेंट मे डिटरमाइन्स व्हॉट शॅल बी फॉर द पर्पज ऑफ दिस कोड द लँग्वेज ऑफ ईच कोर्ट विद इन द स्टेट ऑफ द हायकोर्ट. हायकोर्ट ठरवणार की लोअर कोर्टाने कुठले जजमेंट्स कुठल्या लँग्वेजमध्ये द्यायचे वगैरे. ठीक आहे. सो इंग्लिश और मराठी आपलं जर महाराष्ट्र असेल तर, आणि हायकोर्टाची तर इंग्लिशच असते. 273 एव्हिडन्स टू बी टेकन इन प्रेझेन्स ऑफ द अक्युज्ड. जेव्हाही तुम्ही एव्हिडन्स घेता तर इथे एक प्रोव्हिजन दिलेलं आहे की इन प्रेझेन्स ऑफ द अक्यूज मध्ये घ्या. ठीक आहे. सो एक्सेप्ट ॲज अदरवाइज एक्सप्रेसली प्रोव्हाइडेड, जिथे एक्सप्रेसली प्रोव्हाइड केलेलं आहे की 3 कॅमेरा प्रोसिडिंग घ्यावी किंवा रेप चे मॅटर आहे त्यामध्ये जर कुठलाही विटनेस कुठली विक्टीम इथे जर इव्हिडन्स देत असेल तर तिथे प्रोव्हाइडेड आहे की अक्यूज तिथे प्रेझेंट नसला पाहिजे कारण ती घाबरेल वगैरे. अशा ठिकाणी जर जिथे एक्सक्लूड केलेलं आहे की डोंट टेक और डोंट टेक इन एव्हिडन्स बिफोर दी इन द प्रेझेन्स ऑफ अक्यूज, तर तिथे नाही जमणार. बट अदरवाईज अक्यूजच्या प्रेझेन्समध्येच तुमचे एव्हिडन्सेस रेकॉर्ड केले जाणार आहे. All evidence taken in the course of the trial or other proceeding shall be taken in the presence of the accused or when his personal attendance is dispensed with in the presence of his pleader. तर प्रत्येक एव्हिडन्स जे आहे ते ऑल एव्हिडन्सेस रेकॉर्ड हे अक्यूजच्या प्रेझेन्समध्ये केले जाणार आहे. कुणाच्या? अक्यूजच्या प्रेझेन्समध्ये सगळे रेकॉर्ड होणार. बट जिथे पर्सनल अपिअरन्स डिस्पेन्स केलं होतं, म्हटलं होतं की अक्यूजला येण्याची काही गरज नाही आहे कोर्टामध्ये, मग त्याच्या प्लीडर समोर इथे जे काय आहे ते रेकॉर्ड केले जाणार. प्रोव्हाइडेड दॅट वेअर द एव्हिडन्स ऑफ ए वुमेन बिलो द एज ऑफ 18 years who is alleged to have been subjected to rape or any other sexual offenses is to be recorded, the court may take appropriate measure to ensure that such a woman is not confronted by the accused while at the same time ensuring the right of cross examination of the accused. जसं मी आता तुम्हाला सांगितलं की 18 वर्षाच्या आतमधली एखादी मुलगी आहे ती प्रोव्हायजो दिलेला आहे. ठीक आहे की नाही. आणि इथे कुठल्याही प्रकारे तिला जर अक्यूज समोर बोलून एव्हिडन्स रेकॉर्ड करायला लागलं तर ती घाबरेल किंवा कुठल्याही स्थितीमध्ये असं होऊ शकणार नाही. तर अशा प्रकारे तिचं जे एक्झामिनेशन आहे किंवा तिचं जे एव्हिडन्स आहे अक्यूज्ड समोरच रेकॉर्ड करावं असं होणार नाही. सो दिस इज नॉट इम्पॉर्टंट बट एक जनरल प्रोसिजर म्हणून आपण आता सध्या शिकूया. परीक्षेसाठी इतकं महत्त्वाचे नाही आहेत. जिथे मी सांगेल जो सेक्शन या चॅप्टरमधनं परीक्षेसाठी महत्त्वाचा आहे तिथं मात्र रेकॉर्ड करून घ्या. ठीक आहे. त्यानंतर 274 वर या. रेकॉर्ड इन अ समन्स केसेस अँड इन्क्वायरीज. समन्स केस असेल आणि इन्क्वायरीचा रेकॉर्ड कसा इथे राहणार आहे. रेकॉर्ड इन समन्स केसेसमध्ये काय आहे आणि अँड इन्क्वायरीचा रेकॉर्ड. समन्स केसेस ट्रायड बिफोर द मॅजिस्ट्रेट इन ऑल इन्क्वायरीज अंडर सेक्शन 145 to 148 both inclusive in all proceeding under section 446 otherwise than in the course of a trial. The magistrate shall, as the examination of each witness proceeds, make a memorandum of substance of his evidence in the language of the court. सो कोर्ट इथे रेकॉर्ड करून ठेवणार एक मेमोरंडम करून की हा विटनेस किंवा या प्रकारची इन्क्वायरी झाली, हे सगळं कोर्टाच्या रेकॉर्डवर मेन्शन करणार आहे. त्यानंतर 275 वर येऊया. 275 ऑफ द CRPC रेकॉर्ड इन अ वॉरंट केस. परत आता ही समन्स केसचा रेकॉर्ड होता, हा वॉरंट केसचा रेकॉर्ड इथे आहे. ठीक आहे की नाही. इथे म्हटलं आहे इन ऑल वॉरंट केसेस ट्रायड. 274 मध्ये 2 क्लॉज आहेत अजून प्रोव्हायजो वगैरे. ते वाचले नाही ते बिकॉज ते सेक्शनच वाचू नका, इतका महत्वाचा नाही. इन ऑल वॉरंट केसेस ट्रायड बिफोर अ मॅजिस्ट्रेट
The evidence of each witness shall, as his examination proceed, be taken down in a written writing either by the magistrate himself or by his dictation in open court. So either by the magistrate स्वतः लिहून घेईल किंवा डिक्टेशन करेल आणि जे काही स्टेनोज असतात ते इथे डिक्टेट केल्यानंतर लिहून घेईल. अनेबल टू डू सो ओविंग टू फिजिकल ऑर अदर इनकॅपॅसिटी, जर क्लर्क सॉरी जज इथे कुठल्याही प्रकारे फिजिकली डिसेबल आहे, इनकॅपॅसिटी आहे लिहून देण्यासाठी, अंडर इज डायरेक्शन अँड सुप्रिटेंडन्स बाय द ऑफिसर ऑफ दी कोर्ट. ओके, सो जो कोर्ट आहे जो कोर्टाचा ऑफिसर आहे त्याच्याकडनं रेकॉर्ड करण्यात येईल. प्रोव्हाइडेड दॅट एव्हिडन्स ऑफ ए विटनेस अंडर द सबसेक्शन्स मे ऑल्सो बी रेकॉर्डेड बाय द ऑडिओ व्हिडिओ इलेक्ट्रॉनिक मीन्स इन प्रेझेन्स ऑफ द ॲडव्होकेट ऑफ द पर्सन अक्यूज ऑफ द ऑफेन्स. ओके, ज्या ठिकाणी सांगितलं आहे की ते व्हिडिओ ऑडिओ रेकॉर्ड करा, 13/2009 अमेंडमेंट आहे तिथे तुम्ही करू शकता. हे सेक्शन्स आपण शॉर्टली बघणार आहोत. मी आधीच तुम्हाला सांगितलं कारण यातनं परीक्षेमध्ये काहीही येणार नाही. ठीक आहे, मी ॲट द टाइम तुम्हाला जेव्हा कधीही CRPC रीड करायला सांगेन रिव्हिजनसाठी, हे चॅप्टर सोडा. या चॅप्टरमधले काही मोजकेच सेक्शन आहे ते मी सांगेन आता, राईट डाऊन करून घ्या, नोट करून घ्या, तेवढेच तुम्ही परीक्षेसाठी वाचायचे आहे. रेकॉर्ड इन अ ट्रायल बिफोर द कोर्ट ऑफ सेशन, पुन्हा तेच आहे. ठीक आहे की नाही. त्यानंतर लँग्वेज ऑफ द कोर्ट काय असणार आहे, लँग्वेज ऑफ रेकॉर्ड ऑफ द इंग्लिश मराठी जी काय असेल ते. ठीक आहे. त्यानंतर 278 हे कुठलाच सेक्शन वाचू नका आतापर्यंत जे बघतोय ते परीक्षेसाठी. ओके, प्रोसिजर इन रिगार्ड टू सच अ इव्हिडन्स वेन कम्प्लिटेड. प्रोसिजर काय राहणार एव्हिडन्स कम्प्लीट केल्यावर मेमोरंडम ऑफ ऑब्जेक्शन तुम्ही देऊ शकता. ठीक आहे की नाही, वाचून दाखवण्यात येईल की हे तुमचं बरोबर आहे का रेकॉर्ड केलेलं, दॅट्स इट. इंटरप्रिटर लावण्यात येईल 279 नुसार, जर कुणाला कळत नसेल तर. 280 वाचा. ठीक आहे, 280 जो सेक्शन आहे 280 सेक्शन हा प्रिलिम साठी महत्वाचा आहे. दॅट रिमार्क रिस्पेक्टिंग डिमेन्युअर्स ऑफ द विटनेसेस. ओके, रिमार्क. ओके, काय आहे रिमार्क डिमेन्युअर ऑफ द विटनेसेस. जे कोणताही विटनेस एखादा कोर्टासमोर इथे अपियर होतोय तो फक्त बोलण्यातच त्याच्या काय सांगतो हे नाही, तो त्याचे हावभाव वगैरे जस्चर, ठीक आहे की नाही, ह्या सगळ्या गोष्टी इथे कोर्टाला रेकॉर्ड करण्याचं पॉवर आहेत. वेन अ प्रिसाइडिंग जज ऑर मॅजिस्ट्रेट हॅज रेकॉर्डेड the evidence of a witnesses, he shall also record such a remarks, if any, as his things material respecting and demeanors of such witness while under examination. जेव्हा ही एक्झामिनेशन मध्ये असेल तर त्याचे हावभाव असेल, जे काही जस्चर आहेत, चालीरीती, काय चालीरीती नाही म्हणू शकत त्याला, चालचर्या, सॉरी, ठीक आहे की नाही, चालचर्या काय आहे त्याची, तो कुठे बघतोय का, त्याला वकील खुणा करतोय का, किंवा तो खोटा बोलतोय का, त्याला घाम फुटतोय का खोटा बोलताना, हे सगळ्या गोष्टी ज्या काही चालचर्या आहे त्याच्या इथे मेन्शन करेल. फक्त बोलतो काय हे स्टेटमेंट रेकॉर्ड करण्याचा अधिकार नाही कोर्टाला, तर तो हावभाव वगैरे कसे देतो हेही रेकॉर्ड करण्याचा अधिकार आहे. ते हे सेक्शन मात्र लक्षात ठेवायचं की 280 मध्ये ही प्रोसिजर आहे. ठीक आहे, इट इज व्हेरी प्रिलिमिनरी एक्झामिनेशन साठी, प्री साठी तुमचा हा 280 मी तुम्हाला सांगते. त्याच्यानंतर 281 मध्ये या. 281 मध्ये सांगितलं रेकॉर्ड ऑफ एक्झामिनेशन ऑफ द अक्यूज. इथे अक्यूजचं एक्झामिनेशन रेकॉर्ड केलं जातं. अक्यूजचं 313 सारखंच आहे, पण 313 नाही आहे. ठीक आहे की नाही. whenever the accused is examined by a metropolitan magistrate, the magistrate shall make a memorandum of the substance of the examination of the accused in the language of the court, and such a memorandum shall be signed by the magistrate and shall part of the record. इथे कुठल्याही प्रकारे जेव्हा फर्स्ट टाइम एक्झामाइन करून दिलं जाईल, अक्यूजला पण विचारलं जाईल, एक्झामाइन केलं जाईल, तर इथे 313 सारखंच आहे, पण 313 नाही, थोडा बदल आहे. आपण 313 मध्ये बघूया की काय बदल आहे. तर तिथे एक्सप्लेन हिज केस, एक्सप्लेन केस करण्यासाठी एक्झामाइन केलं जातं. तर इथे फक्त एक्झामिनेशन होत आहे. व्हेनेवर द अक्यूज इज एक्झामिन बाय अ मॅजिस्ट्रेट अदर दॅन द मेट्रोपोलियन मॅजिस्ट्रेट बाय अ कोर्ट ऑफ सेशन. ठीक आहे, एखाद्या अक्यूजला एक्झामाइन करण्यात येत आहे, नाही करत आहे आणि कोर्ट ऑफ सेशन नाही, द होल ऑफ सच एक्झामिनेशन इन्क्लुडिंग एव्हरी क्वेश्चन्स पुट टू हिम and every answer given by him shall be recorded in full by the presiding judge or magistrate himself, or where he is unable to do so owing to a physical or other incapacity under his direction. पुन्हा तेच की एक्झामाइन केल्यानंतर अक्यूज जो काही सांगतोय तो लिहून घ्या. जज साहेब इनकॅपॅसिटी मध्ये असेल तर ते इथे ऑफिसर कडून लिहून घेऊ शकतात. ठीक आहे,
द रेकॉर्ड शॅल इफ प्रॅक्टिकेबल बी इन द लँग्वेज. रेकॉर्ड कसा असला पाहिजे, प्रॅक्टिकेबल बी इन द लँग्वेज असला पाहिजे. द रेकॉर्ड शॅल बी शोन ऑर रीड टू द अक्यूज, की त्याला वाचून दाखवा. आणि लिबर्टी टू एक्सप्लेन अँड ॲड हिज आन्सर, त्याला काही आन्सर ॲड करायचे तर तो करू शकतो. आणि जे भाषा समजत नसेल तर इंटरप्रिटर लावून त्याला समजावून सांग. दिस इज जस्ट एक्झामिनेशन. कोणत्याही प्रकारचे एक्झामिनेशन ऑफ दी अक्यूज असू शकतात, पण इथे 313चं एक्झामिनेशन याच्यात इन्क्लूड होतं. ठीक आहे की नाही, हे जनरल एक्झामिनेशन आहे, पण 313 मध्ये हे इन्क्लूड होणार नाही. त्याचं कारण काय, तर 313 शिकताना मी तुम्हाला डिफरन्शिएट करेन. त्यानंतर 282 मध्ये 282, आता इथे फास्ट का जातोय, कारण हे सेक्शन महत्वाचे नाही म्हणून. ओके, डेली आपण नाही जात फास्ट. इंटरप्रिटर टू बी बाउंड टू इंटरप्रेट ट्रूथफुली. जो ही इंटरप्रिटर लावला आहे, एकमेकाला समजून सांगितलं. अक्यूजची भाषा कोर्टाला समजत नाही, कोर्टाची भाषा अक्यूजला कळत नाही, तरी ते इंटरप्रिटर लावला जातो. आणि इंटरप्रिटरचं कर्तव्य आहे की त्याने ते खरं जसं आहे तसं सांगावं, नाही तर तोही पनिशेबल असू शकतो नंतर. 383 रेकॉर्ड इन अ हायकोर्ट. एव्हरी हायकोर्ट मे बाय अ जनरल रूल प्रिस्क्राइब्स इन द मॅनर. मी जसं सांगते तुम्हाला नेहमी की हायकोर्टाचे अपिलेट रूल, ओरिजिनल हे रूल्स असतात हायकोर्टाचे. ठीक आहे की नाही, तर या रूलच्या मॅनरमध्ये विच द एव्हिडन्स ऑफ विटनेसेस एक्झामिनेशन ऑफ द अक्यूज शॅल बी टेकन डाऊन इन केसेस कमिंग बिफोर इट, अँड सच एव्हिडन्स अँड एक्झामिनेशन शॅल बी टेकन डाऊन इन अकॉर्डन्स विथ सच अ रूल. तर त्यांचे जे रूल आहेत त्यानुसार ते राईट डाऊन करून घेतील. कमिशन फॉर द एक्झामिनेशन ऑफ अ विटनेस. आता कमिशन आपल्याला CPC मध्ये पाहायला भेटते, ऑर्डर 26 मध्ये, बरोबर आहे. ऑर्डर 26 मध्ये जे कमिशन आहे सेम आहे, तिथे सिव्हिल प्रोसिडिंग साठी पाठवलं आहे, इथं क्रिमिनल साठी. कमिशन कशासाठी असणार आहे, टू रेकॉर्ड द विटनेस एव्हिडन्सेस अँड ऑल दॅट. ओके, सो वेन अटेंडन्स ऑफ अ विटनेसेस मे बी डिस्पेन्स विथ अँड कमिशन ऑफ इश्यूज. जसं की काल बघितलं आपण, काल काय पाहिलं आपण, की कोणीतरी प्रिझन मध्ये आहे आणि त्याला तुम्ही आणू शकत नाही, काही स्टेट गव्हर्नमेंटचे इथे रूल्स आहेत किंवा काही अडचणी आल्या आहेत, तर कोर्ट काय करणार, कमिशन इश्यू करणार टू एक्झामिनेशन ऑफ द विटनेसेस. बस, ठीक आहे, बाकी याच्यातलं काही वाचू नका. मी तुम्हाला वारंवार सांगते की जे वाचायचे नाही ते वाचूच नका, कारण टाइम इज व्हेरी इम्पॉर्टंट. तुम्हाला एक्झाम द्यायची, टाइम जर तुम्ही एक्स्ट्रा वाचण्यात टाकला तर ते तुमचा कुठल्याही प्रकारे काम आहे. या सेक्शन्स मधून कुठल्याही या चॅप्टरचा 280 जो सेक्शन सोडला तुमचा, तर बाकी तुम्हाला काही विचारलं जात नाही. कमिशन टू हू इश्यू, तर कमिशन कोण कोण इश्यू करतो, तर चीफ ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट, मेट्रोपोलियन हे वगैरे, हे प्रश्न तुम्हाला येत नाही. त्यानंतर एक्झिक्युशन ऑफ द कमिशन पार्टीज मे एक्झाम विटनेस, रिटर्न ऑफ ए कमिशन, ॲडजमेंट प्रोसिडिंग, एक्झिक्युशन ऑफ फॉरेन कमिशन, कुठल्याही प्रकारचे हे तुम्हाला येणार नाही. 291 सेक्शनवर जर आलो आपण, तर 291 सेक्शन जो आहे तुमचा आयडेंटिफिकेशन रिपोर्ट ऑफ द मॅजिस्ट्रेट. ठीक आहे, याच्यामध्ये एनी डॉक्युमेंट पर्पोर्टिंग टू बी रिपोर्ट आयडेंटिफिकेशन अंडर द hand of the executive magistrate in respect of a person or property may be used as evidence in any inquiry, trial, or other proceedings under the code, although such magistrate is not called a witness. लाईक कुठल्याही प्रकारे आयडेंटिफिकेशन काय आहे तुमचं, लाईक तुमचं PR कार्ड असेल, इलेक्शन कार्ड असेल, तर हे रिपोर्ट करून घेईल मॅजिस्ट्रेट तुमच्या ओळखीचे. बाकी इव्हिडन्स ऑफ ए ऑफेन्स, ऑफिसर्स ऑफ ए मिंट, हे मिंट वगैरे, लाईक काय म्हणतो आपण, एखादं पेपर वगैरेच्या डिपार्टमेंटसाठी, फॉरेन्सिक डिपार्टमेंटसाठी हे दिलेलं आहे. त्यामुळे हेही आपल्या काही कामाचे नाही आहेत सेक्शन्स. ठीक आहे, त्यानंतर 294 जर सेक्शन बघितलं आपण, नो फॉर्मल प्रूफ ऑफ ए सर्टन डॉक्युमेंट. काही डॉक्युमेंट हे जेन्युन असतात की जेन्युन नसतात, त्यांचा इथे फॉर्मल प्रूफ द्यायची गरज नाही. ठीक आहे की नाही. When any document is filed before any court by the prosecutions or the accused, the particular of the every such document shall be included in a list and prosecutions of accused as the case may be, or pleader for the prosecution of the accused, if any, shall be called upon to admit or deny the genuineness of each such a document. कबूल आहे का किंवा कबूल करण्यास तुम्हाला सांगितलंय का, ठीक आहे, खरे आहेत का, किंवा कुठल्या एखाद्या याच्यावर वादच नाही आहे, किंवा एखादं गव्हर्नमेंट डॉक्युमेंट आहे, याच्यावर कुठल्याही प्रकारे फॉर्मल प्रूफ द्यायची तुम्हाला गरज नसते. हे आपण इव्हिडन्स ऍक्ट मध्ये प्रॉपरली शिकूया. 295 एफिडेव्हिट इन अ प्रूफ ऑफ ए कंडक्ट ऑफ द पब्लिक सर्वंट. ठीक आहे, काही वाचायची गरज नाही हे सगळे सेक्शन्स. ओके, त्यानंतर 299 विच इज क्वाईट इम्पॉर्टंट. ठीक आहे, सेक्शन 299, दॅट इज रेकॉर्ड ऑफ ए विटनेस इन अब्सेन्स ऑफ द अक्यूज. रेकॉर्ड इव्हिडन्स करायचं आपल्याला, सॉरी, रेकॉर्डेड इव्हिडन्स करायचं.
एव्हिडन्स रेकॉर्ड करायचे आहे. कुणाचे? अक्यूजचे. पहिलं तर तो सेक्शन काय सांगितलं होतं की अक्यूजच्या प्रेझेन्समध्येच तुम्ही इथे एव्हिडन्स रेकॉर्ड करा. पण तिथे एक प्रोव्हायझो पण दिलं होतं. तर देअर इज प्रोव्हाइडेड बाय द लॉ. मग इथे प्रोव्हाइड केलंय 299 मध्ये. पहिला सेक्शन जो पाहिला होता ना आपण, अक्यूजचे एक्झामिनेशन रेकॉर्ड करायचे. इथे एव्हिडन्स टू बी टेकन इन द प्रेझेन्स ऑफ अक्यूज, त्याच्यामध्ये एक लाईन होती, एक्सेप्ट एज अदरवाईज एक्सप्रेसली प्रोव्हाइडेड. इथं प्रोव्हाइडेड केलेला आहे यस. जर इथे अब्सेन्स जरी असेल अक्यूज्ड तुमचा, तरी काही हरकत नाही, तुम्ही इथे रेकॉर्ड करू शकता एव्हिडन्स. पण कधी? तर हा सेक्शन क्लिअर करतोय ती लाईन. ठीक आहे. इफ इट इज प्रूव्ड दॅट अन अक्यूज पर्सन हॅज अब्स्कॉन्डेड. ओके, इट इज प्रूव्ड दॅट द अब्स्कॉन्डेड आहे तो, दिसून येत नाही आहे, ठीक काय, कुणालाही मिळत नाहीये, पोलिसांनाही मिळत नाही, अब्स्कॉन्डेड आहे. अँड दॅट देअर इज अ नो इमिडिएट प्रॉस्पेक्ट्स ऑफ अरेस्टिंग हिम. कुठल्याही प्रकारे असं दिसून येत नाही की त्याला अरेस्ट होईल कधी ना कधी. ठीक आहे की नाही. द कोर्ट कॉम्पिटेंट टू ट्राय or commit for a trial such a person for the offense complaints of may in his absence examine the witnesses if any produce on the behalf of the prosecution. सो अक्यूज मिळतच नाही आणि प्रॉसिक्युशनने काही ते विटनेसेस आणले आहे, तर डेफिनेटली इथे त्यांना एक्झामाइन करण्यात येईल. वेदर द पहिला प्रोव्हिजन काय म्हणतो की तुम्ही प्रेझेन्समध्येच अक्यूजच्या करा, बट मिळूनच येत नाही आहे, प्रेझेन्स तसं नाही आहे, अब्स्कॉन्डेड आहे, अब्सेन्स आहे, आणि असे कुठल्याही प्रकारे वाटत नाही की त्याला अरेस्ट होईल. इन दिस सिच्युएशन द कोर्ट कॅन रेकॉर्ड द एव्हिडन्सेस. त्यानंतर पुढे म्हटलं आहे, ऑन द प्रोड्यूस ऑन द बिहाफ ऑफ द प्रोसिक्युशन अँड रेकॉर्ड देअर डिपोजिशन अँड any such a deposition may, on the arrest of such a person, be given in evidence against him on the inquiry into or trial for the offense with which he is against him on the inquiry into or trial for the offense with which he is charged. ठीक आहे. मग त्याच्या अगेन्स्ट जे काही इन्क्वायरीमध्ये, ट्रायलमध्ये, सगळे जे काही अगेन्स्ट किंवा फेवरमध्ये जे काही ते एव्हिडन्सेस आहेत ते रेकॉर्ड केले जाईल. Deponent, if the deponent is dead or incapable of giving evidence or cannot be found, or his presence cannot be procured without an amount of delay. जर एखादा विटनेस डेड असेल तर नाही होणार, किंवा एखादा विटनेस असा असेल की त्याचं रेकॉर्ड करण्यामध्ये खूप एक्सपेन्सेस आणि डिले येतात तर नाही होणार रेकॉर्ड. ठीक आहे. और मॅडम डिपोनंट म्हणजे काय आहे. होतं? हम्म. डिपोनंट म्हणजे डिपोनंट म्हणजे ज्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे की मी शपथपत्र असतं ना, त्या शपथपत्राच्या खाली सुद्धा आपण ओके शपथ काय म्हणतात त्याला, मराठीत नाही एक्झॅक्टली येत नाही मला. ठीक आहे. ओथ येस. वर सांगतोय की जेव्हाही येस, ठीक आहे, ओके जेव्हाही एखादा पर्सन स्टेटमेंट देतो कोर्टासमोर किंवा तुम्ही शपथपत्र देतात तर डिपोर्ट करतात तुम्ही. ठीक आहे. तर डिपोनंट्स म्हणतात त्याला आपण. ठीक आहे. जसं की प्लेंटिफ आहे, हे वेगळं येस. अंडर द सर्कमस्टन्सेस ऑफ द केस वुड बी अंडर अनरिझनेबल. ओके. सो कुठल्याही प्रकारे सर्कमस्टन्सेस अनरिझनेबल असेल तर मग तिथे तुम्हाला रेकॉर्ड केलं जाणार नाही. बट इन द अब्सेन्स ऑफ द अक्यूज 299 मध्ये इथे तुमचं स्टेटमेंट रेकॉर्ड होऊ शकतं. इफ इट इज अपियर दॅट अन ऑफेन्स पनिशेबल विथ अ डेथ. जर कोर्टासमोर आलं की जे अक्यूजने क्राईम केलाय त्याच्यामध्ये डेथ पनिशमेंट आहे, त्यानंतर विथ डेथ ऑर इम्प्रिझरमेंट फॉर लाईफ इम्प्रिझरमेंट आहे. ठीक आहे की नाही. त्यानंतर बीन कमिटेड बाय सम पर्सन ऑर अ पर्सन अननोन. ठीक आहे. किंवा ज्यांनी डेथ केलेली आहे, ज्यांनी इम्प्रिझनमेंटचा क्राईम केला आहे, तो पर्सन अननोन आहे, अक्यूज अननोन आहे. द हायकोर्ट ऑर द सेशन जज may direct that may magistrate of the first class any magistrate of the first class shall hold an inquiry and examine any witnesses who can give evidence concerning the offense and any deposition so taken may be given. तर जे काही डिपोजिशन देण्यात येणार आहे शपथेवर, ठीक आहे की नाही, मी शपथेवर खरं सांगतो की, माशाला डिपोनंट म्हणतात. ओके. द अक्यूज स्टेटेड बिफोर द कोर्ट दॅट विटनेस स्टेटेड बिफोर द कोर्ट दॅट दिस इज ट्रू. ठीक आहे. देवाची शपथ, भगवद्गीतेची शपथ खाऊन सांगतो की मी सत्य बोलणार आहे. तर इथे अशा प्रकारचे जे ऑफेन्स असेल, डेथ पेनाल्टी असेल, लाईफ इम्प्रिझनमेंट असेल, आणि अशामधला अक्यूज जो आहे तो अननोन आहे, मिळून आला नाही, तर पुढे काय करायचं केसचं, तर जेवढी काही विटनेसेस मिळतात त्याच्या अगेन्स्ट बयान देणारे त्यांना इथे डिपोज करून घ्या. जर मॅजिस्ट्रेट करत नसेल खालचं डिपोजिशन, तर इथे हायकोर्ट त्यांना ऑर्डर काढू शकतं की त्यांचं डिपोजिशन रेकॉर्ड करा, त्यांचे एव्हिडन्सेस रेकॉर्ड करा. Examine करा any witness who can give evidence concerning the offense and any deposition so taken may be given in evidence against any person who is subsequently accused of an offense, and if the deponent is dead or incapable giving evidence beyond the limits of the India.
जर तो विटनेस देणारा बयान देणारा आउट ऑफ इंडिया असेल, डेड झाला असेल, तरच इथे भाग वेगळा. ठीक आहे. सो दिस इज नॉट जस्ट इम्पॉर्टंट ऑल द सेक्शन्स, पण मी एक ओव्हरव्ह्यू तुम्हाला घेतलेला आहे. आता येऊया आपल्या महत्वाच्या सेक्शन्सकडे, दॅट इज जनरल प्रोव्हिजन ॲज टू द इन्क्वायरी अँड ट्रायल, सेक्शन 300, विच इज व्हेरी इम्पॉर्टंट ऍक्च्युली. ठीक आहे. मॅम 299 प्रमाणे इन शॉर्ट म्हणजे या सेक्शनचा मिनिंग आहे की 299 प्रमाणे त्याला फरार घोषित करणे आणि त्याच्या अब्सेन्स मध्ये ट्रायल चालवणे. येस, बिलकुल. ॲट्रोफोइस, ॲक्विट अँड कन्विक्ट जे डॉक्ट्राईन्स आहे आपल्याकडे, जे की डबल GAPRD म्हणतो आपण, तर इथे बघूया जनरल प्रोव्हिजन ॲज टू द इन्क्वायरीज अँड ट्रायल. person once convicted or acquitted not to be tried for the same offenses. Okay, सेक्शन 300 विच इज व्हेरी इम्पॉर्टंट. ओके, सेक्शन 300 थोडासा कॉन्स्टिट्यूशन मध्ये आपल्याला याच्यासाठी जावं लागणार आहे. 22. व्हॉट इज 22 ऑफ द कॉन्स्टिट्यूशन? दॅट इज डबल GAPRD. Once you cannot prosecute or punish twice for the one offenses of for one person. Okay, so a person once convicted, एखाद्या पर्सनला एकदा कन्व्हिक्शन झालंय. कन्व्हिक्शन आणि अरेस्ट मध्ये फरक आहे. ठीक आहे की नाही? अरेस्ट करणे, कन्व्हिक्शन करणे. कन्व्हिक्शन मीन्स ट्रायल चाललंय, जजमेंट लागला आणि कोर्टाने पनिशमेंट अवॉर्ड केली, दॅट इज द कन्व्हिक्शन. म्हणजे इथं काय काय झालंय? कन्व्हिक्शन म्हणजे हे सगळी स्टेप्स पार झाल्या, चार्ज फ्रेम झालेला आहे, ट्रायल झालेलं आहे आणि आरोपी हा दोषी आहे. ठीक आहे की नाही? आणि म्हणून दोषी आहे म्हणून इथे जजमेंट लागलेला आहे, याला म्हणतो आपण कन्व्हिक्शन एका शब्दात. हे सगळी प्रोसिजर झाल्यानंतर कन्व्हिक्टेड, ही इज कन्व्हिक्टेड, त्याला कन्व्हिक्शन झालं, प्लस पुढे म्हटलंय वन कन्व्हिक्ट ऑर ॲक्विटेड किंवा मग ॲक्विटल झालेला आहे. ॲक्विटल मध्ये काय होतं? चार्ज फ्रेम झालेला आहे, ट्रायल चाललेला आहे, पण निर्दोष सुटलाय, म्हणजेच ॲक्विटल झालेला आहे. म्हणजेच काय? ते जजमेंट लागलेलं आहे. नॉट टू बी ट्राईड फॉर द सेम ऑफेन्स, पुन्हा हा गुन्हा उकरून काढण्यात येणार नाही आणि पुन्हा इथे कुठल्याही प्रकारचे त्याच्यावर ट्रायल चालणार नाही या ऑफेन्ससाठी. हा, दुसरे तो गुन्हे करत असेल तर चालू शकतात, नाही का? नाही तर एकदा चोरी केली उद्या मर्डर केलं, नाही नाही, एकदा चोरीच्या गुन्ह्यात मध्ये गेलोय उद्या कशाला मर्डर, नाही, असं नसतं. पण सेम गुन्ह्यासाठी कोणी आता त्याच्यावर परत परत त्याच्यावर ॲलिगेशन करू शकत नाही. उद्या चालून इथे प्रॉसिक्युशन आहे, ठीक आहे की नाही, PP पकडूया आपण, आणि इथे कोणीतरी इथे मर्डर केला, डेथ झालेली आहे, आणि डेथ झाल्यानंतर या ए पर्सनवर ॲलिगेशन लागले आणि ए ला ॲक्विटल करण्यात आलं. पण PP म्हणतो की नाही, पुन्हा ती केस सुरू करा, परत चार्ज फ्रेम करतो आम्ही किंवा परत ट्रायल चालवायचं, असं होऊ शकतं का? नाही. बिकॉज वन्स अ पर्सन वन्स कन्व्हिक्टेड ॲक्विटेड नॉट टू बी ट्राईड फॉर द सेम ऑफेन्स अगेन. बट याला एक्सेप्शन्स आहेत. हा काही जनरल डायरेक्टली स्ट्रिक्ट रूल नाही आहे, स्ट्रिक्ट लायबिलिटी नाही आहे किंवा स्ट्रिक्ट रूल नाही आहे. जसं की तुम्ही काय बघितलं, एखादं फर्दर इव्हिडन्स मिळून आले काही, तर तेव्हाही होऊ शकतं. जसं की दृश्यम 2 मूवी जर बघितलं तुम्ही, तर वन्स ट्रायल चालतं आणि पुन्हा काय होतं, ती बॉडी परत काढण्यात येते. अकॉर्डिंग टू द चार्जशीट मध्ये पाहिलं आपण की एकदा पुरलेली बॉडी परत काढून त्याचं इन्व्हेस्टिगेशन करता येतं. तर तसे काही एक्सेप्शन्स तिथे दिलेले आहे. हा जो सेक्शन 300चा हा पहिला क्लॉज आहे की परत तुम्ही करू शकत नाही, हा 20(2) ला दर्शवतो की डबल GAPRD. नाही बाबा, एकदा ट्रायल चाललं, एकदा त्याला कन्व्हिक्शन होईल किंवा ॲक्विटल होईल. हा, तुम्हाला पटलं नाही जजमेंट, तर तुम्ही अपीलमध्ये जा, रिव्हिजन आहे तुमच्यासाठी, भरपूर सारे ऑप्शन्स आहेत. पण पुन्हा आता त्याच गोष्टींवर इथे ट्रायल परत चालणार नाही. ट्रायल एकच होत असतं एका ऑफेन्ससाठी, बरोबर आहे की नाही? सो दिस इज द जनरल रूल आहे हा एक. आता प्रॉपरली लक्ष द्या, 301 जो आहे, दिस इज द जनरल आहे. जनरल रूल काय म्हणतो? अ पर्सन हु हॅज वन्स बीन ट्राईड बाय द कोर्ट ऑफ द कॉम्पिटंट ज्युरिस्डिक्शन. एकदा एखाद्या कॉम्पिटंट कोर्टाने एखादा मॅटर ट्राय केलेला आहे. काय म्हटलं? कॉम्पिटंट कोर्टाने. कॉम्पिटंट नसेल तर भाग वेगळा. कॉम्पिटंट, त्याला अधिकार होते, त्याच्या ज्युरिस्डिक्शन मधली केस होती. ज्युरिस्डिक्शन फॉर एन ऑफेन्स अँड कन्व्हिक्टेड ऑर ॲक्विटेड, मग याच्यामध्ये कन्व्हिक्शन झालं किंवा मग ॲक्विटल झालं असेल, दोघीपैकी तर काही होणारच आहे एकदा चार्ज फ्रेम झाल्या. ऑफ सच ऑफेन्स शॅल व्हाईल सच अ कन्व्हिक्शन ऑर ॲक्विटल रिमेन इन फोर्स. आणि ते रिमेन इन फोर्स आहे. रिमेन इन फोर्सचा अर्थ काय होतो इथं? रिमेन फोर्स म्हणजे एकदा कन्व्हिक्शन सांगितलं तुम्हाला, ठीक आहे की नाही, तर कन्व्हिक्शन सांगितल्यानंतर तुम्ही जेलमध्ये गेलात, ठीक आहे, आता तुम्ही जेलमध्ये आहात किंवा जेलमध्ये सुटला आहात, पण तुमच्यावर कोणीही अपील केलेली नाही, तुम्ही त्याची अपील केलेली नाही, आणि अपीलमध्ये अपिलेट कोर्टाने तुमची जी ही कन्व्हिक्शनची ऑर्डर होती ती सेट असाइड पण केली नाही. सेट असाइड म्हणजे कॅन्सल पण केली नाही, अजून तुमची ऑर्डर इन फोर्स मध्ये आहेच. तर तुमची कन्व्हिक्शनची ऑर्डर इन फोर्स मध्ये आहे. या कन्व्हिक्शनची ऑर्डर इन फोर्स मध्ये असल्यावर इथे कोणालाही डबल ट्रायल चालवा म्हणून म्हणता येत नाही. हा, अपील करू शकता. ॲक्विटल मध्ये तुम्ही सुटलात, आपल्या आपल्या घरी मस्त एन्जॉय करत आहात,
आणि तुमच्या अगेन्स्ट कोणीही प्रोसिक्युशनने अजून अपील केलीच नाही, तर तुमचं जे आहे कुठपर्यंत अपील पिरियड होईपर्यंत इनफोर्स मध्ये आहे. सो कुठलाही पर्सन आता इथे तुम्हाला अडवू शकत नाही या दोन गोष्टीमध्ये. पुन्हा ट्रायल चालवा असं म्हणू शकत नाही इनफोर्स मध्ये असेपर्यंत. ऑफ सच ऑफेन्स शॅल व्हाईल सच अ कन्व्हिक्शन ॲक्विटल इन फोर्स अँड नॉट बी लायबल टू बी ट्राईड अगेन फॉर द सेम ऑफेन्स. तुम्ही अजून लायबल नाही आहे. कन्व्हिक्शन झालं, तुम्हाला ॲक्विटल झालं, पुन्हा ट्रायबल करण्यासाठी लायबल नाही आहे, पुन्हा ट्रायल चालणार नाही. नाहीतर जज साहेब तुम्ही पनिशमेंट दिली पण कमी दिली, पुन्हा बघा. यस, इन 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 ॲडव्होकेट पनिशमेंट आहे, तुम्ही अपील करा, आम्हाला काय करायचं. जज साहेब तुम्ही याला ॲक्विटल करून टाकलं, आम्ही प्रोसिक्युशन आहे असं कसं ॲक्विटल केलं, पुन्हा बघा, पुन्हा ट्रायल चालणार नाही. तुम्हाला नाही पटलं तर तुम्ही अपीलमध्ये जा. नॉर ऑन द सेम फॅक्ट, सेम फॅक्टवर आणि सेम ऑफेन्सवर इथे कुठल्याही प्रकारे नंतर परत डिस्कशन होणार नाही. ऑर फॉर एनी अदर ऑफेन्स फॉर विच अ डिफरंट चार्ज फ्रॉम द वन मेड अगेन्स्ट हिम might have been made under subsection 1 of 2221 of which he might have been convicted under subsection 2 thereof. एखाद्या न्यायालयाने कन्व्हिक्शन केलं किंवा अक्विटल केलेलं आहे, तर जोपर्यंत त्याचा प्रभाव संपत नाही किंवा जोपर्यंत त्याचं अपील पिरियड ओव्हर होणार नाही किंवा जोपर्यंत ते इनफोर्स मध्ये आहे तोपर्यंत तुम्ही कुठलीही ऍक्शन आता घेऊ शकत नाही. तुम्हाला अपीलचा राईट आहे, तुम्ही अपीलमध्ये जाऊ शकता. ठीक आहे. आता इथे तर जनरल रूल काय म्हणतो की तुम्ही डबल ऍक्शन घेऊ शकत नाही, डबल जिओपार्डी होऊन जाते, कॉन्स्टिट्यूशनचं व्हायोलेशन होईल, फंडामेंटल राईट्स आहे त्याच्या. ठीक आहे की नाही. सो आता 301 पण 302 303 304 आणि 305 हे सेक्शन सांगतात की एक्सेप्शन, की कधी तुम्ही डबल ट्रायल चालू शकता एकाच पर्सनवर. जर एखाद्याला कन्व्हिक्शन झालं, एखाद्याला ॲक्विटल झालं, तर ते परत मॅटर उकरून काढता येतं का आणि पुन्हा त्याच कोर्टाकडे तुम्हाला परत ट्रायल चालवा म्हणून म्हणता येतं का? तर यस, दिस इज द एक्सेप्शन टू द डबल जिओपार्डी. कधीही लक्षात ठेवा, 302 3 4 5 हे एक्सेप्शन्स आहेत. तर काय एक्सेप्शन आहे? पर्सन ॲक्विटल ऑर कन्व्हिक्टेड ऑफ एनी ऑफेन्स मे बी आफ्टरवर्ड ट्राईड, ट्राय करू शकतात म्हणते. काय म्हणतायत? मे बी, शल नाही, मे बी आफ्टरवर्ड ट्राईड, ट्राईड करू शकता तुम्ही. कोण? कोर्ट, विथ द कन्सेंट ऑफ द स्टेट गव्हर्नमेंट. स्टेट गव्हर्नमेंट, ओके, फॉर एनी डिस्टिंक्ट ऑफेन्स, फॉर एनी डिस्टिंक्ट ऑफेन्स for which a separate charge might have been made against him at the former trial under subsection 1 of the subsection 220. Trial for the more than one offenses. 220 काय म्हणतो? ठीक आहे की नाही. ट्रायल फॉर द मोर दॅन वन ऑफेन्सेस. येस, एकदा चोरीचा थेफ्टचा तुमच्यावर चार्ज लागला, त्याच्यामध्ये तुम्हाला ॲक्विटल झालं किंवा कन्व्हिक्शन झालं. आता तुमच्या लक्षात आलं स्टेट गव्हर्नमेंटच्या, पोलिसांच्या किंवा प्रोसिक्युशनच्या, हू एव्हर देअर, पोलिसच राहणार आहे क्रिमिनलमध्ये किंवा कंप्लेनंटच्या, की इथे मोर दॅन वन ट्रायल चालत होते. चोरीच नाही, यांनी फक्त इथे फक्त चोरीच नाही, क्रिमिनल इंटिमिडेशन केलं, ट्रेसपास केलं, वॉटेवर एखादाच चार्ज सुटला असेल तर. एखाद्या वेळेस काय होतं की मर्डरच नाही केला, तर आता लक्षात आलंय की रेप पण केला होता. असे एव्हिडन्सेस मिळून आले तुम्हाला काही अनेक, की मोर दॅन वन ऑफेन्सेस होते तिथे वेगळ्या कारणावरून. ठीक आहे की नाही. डिस्टिंक्ट ऑफेन्स वरून याच्यावर चार्ज चालायला पाहिजे होता किंवा मग याच्यावर कमी पनिशमेंटचा चार्ज चालला, क्रिमिनल इंटिमिडेशनचा चार्ज चालला, याच्यावर तर डिसऑनेस्ट इंटेन्शनचा चार्ज चालला. कुठल्याही प्रकारे ज्याच्यात जास्त पनिशमेंट आहे तिथे तुम्ही विथ द स्टेट गव्हर्नमेंट परमिशन तुम्ही इथे जाऊ शकता. ठीक आहे की नाही. मग अशा प्रकारे स्टेट गव्हर्नमेंटची परमिशन घ्या आणि यू कॅन फाईल द अगेन ट्रायल. आता स्टेट गव्हर्नमेंट मध्ये लिगल डिपार्टमेंट, लॉ अँड ज्युडिशरी असणार आहे. ठीक आहे. स्क्रीन गेली मॅम आणि ती वेगळ्या याच्यामध्ये आली खाली. ठीक आहे. सो तुम्ही स्टेट गव्हर्नमेंटची परमिशन घेऊन पुन्हा चालू शकता. जर काही सुटला एखादा ऑफेन्स, तुम्हाला वाटत असेल की या ऑफेन्सवर ट्रायल चालायला पाहिजे होतं पण ऑफेन्सवर ट्रायल दुसऱ्याच चाललं, असं काही झालं असेल तर. ओके, नाऊ द सेकंड थिंग इज, 3 मध्ये काय म्हटलं, व्हॉट इज द एक्सेप्शन ऑफ द 3 टू द 1. ओके, अ पर्सन कन्व्हिक्टेड ऑफ एनी ऑफेन्स, इज कन्व्हिक्ट केलेलं आहे. एखाद्या पर्सनला कन्व्हिक्टेड आहे, एखादा पर्सन सजा सुनावली आहे,
any offense is constituted by any act causing a consequences which together with such act constituted a different offense from that of which he has convicted may be afterward tried for such a last mention of offense if the consequences had not happened or were not known to the court to have happened at the time when he was convicted. जेव्हा तुमच्यावर सेक्शन्स लागले, जेव्हा तुमच्यावर इथे एखादा उदाहरण घेऊया, 226 लागलं, 226 लागलं, सॉरी 326, दॅट इज अ ग्रीवस हर्ट लागलं. ग्रीवस हर्ट लागलं म्हणून कुठल्याही प्रकारे ग्रीवस हर्टचा ट्रायल चाललं आणि तो व्यक्ती जो आहे तो आता बिचारा कोमातच अजून, ज्याला मारलं त्याला तो हॉस्पिटलाइजच आहे. मग नंतर काही दिवस चांगला झाला आणि मग इथं ग्रीवस हर्टचं ट्रायल चाललं 3-4 महिने आणि अक्युजला पनिशमेंट झाली 3 वर्ष फॉर द ग्रीवस हर्ट. ठीक आहे, अक्युजला कन्व्हिक्शन झालं अंडर सेक्शन ग्रीवस हर्ट. पण या व्यक्तीला ज्याला मार लागला होता त्याला तेव्हा मारलं जे त्याचं इन्फेक्शन होत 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 गेलं आणि त्या कॉन्सिक्वेन्सेसमुळे या मारण्याच्या कारणावरून या कॉन्सिक्वेन्सेसमुळे काय झालं, याची डेथ झाली. आता डेथ कशामुळे झाली? 3 वर्षापूर्वी मारलं होतं, त्याचं इन्फेक्शन हळूहळू होत गेलं आणि त्याची झाली डेथ. पण ट्रायल तर खतम होऊन गेलं, अक्युजला तर ग्रीवस हर्ट मधून पनिशमेंट मिळाली, पण झाली काय, डेथ. मग इथे चार्ज उखडून काढा, पुन्हा चार्ज फ्रेम करा आणि सांगा याच्या अंतर्गत येतं कशाच्या, या 3च्या, की टुगेदर विथ सच ऍक्ट जो की कॉन्स्टिट्यूट केला होता ग्रीवस हर्ट कॉन्स्टिट्यूटेड डिफरन्स ऑफेन्स, केला तर काय होता ग्रीवस हर्ट, बट दॅट विच ही वॉज कन्व्हिक्टेड, आणि त्याला त्याच्यासाठी कन्व्हिक्शन मिळालं पण maybe afterward tried for such a last mention offense if the consequences had not happened. तेव्हा डेथ घडली नाही सर, पण ग्रीवस हर्ट केल्यामुळे आता डेथ घडली, कॉन्सिक्वेन्सेस आहे हे आता दिसून आले. म्हणजे जे ग्रीवस हर्ट तेव्हा केलं होतं त्याचे परिणाम आता दिसून आले आणि जे परिणाम दिसून आले ते त्या ऍक्ट मुळेच झाले आणि म्हणून त्याची डेथ झाली. सो नाव चला मग 299चं ट्रायल अजून झालं. कळतंय तुम्हाला? पण ते कारण तसे सिद्ध करावं लागेल कोर्टात की तेव्हा मारलं म्हणूनच असं झालं. ठीक आहे की नाही, तर पहिल्याच्यात रिजेक्ट होऊन जाईल तुमचं. 4th मध्ये या, अ पर्सन ऍक्विटेड ऑर कन्व्हिक्टेड ऑफ एनी ऑफेन्सेस. ओके, 3 फक्त कन्व्हिक्शन साठी आहे. ओके, 4th मध्ये ऍक्विटल पण आहे प्लस कन्व्हिक्शन पण आहे. ठीक आहे, or convicted of any offense constituted by any act may notwithstanding such acquittal or conviction be subsequently charged with and tried for any other offense constituted by the same act which he may have committed if the court by which he was first tried was out competent to try the offense with which he is subsequently charged. जेव्हा चार्ज फ्रेम झाला आणि चार्ज फ्रेम झाल्यानंतर एखाद्या कोर्टामध्ये तुमचं मॅटर चाललं, मॅटर चालल्यानंतर इथे कन्व्हिक्शन झालं किंवा ऍक्विटल झालं, आफ्टर द जजमेंट हे डिस्क्लोज झालं की ज्या कोर्टामध्ये ट्रायल चाललं ते कोर्ट कॉम्पिटेंटच नव्हतं. काय म्हटलंय बघा 4 मध्ये, अदर दॅन द ऑफेन्स कॉन्स्टिट्यूट द सेम ऍक्ट विच इफ द कोर्ट बाय विच ही वॉज फर्स्ट ट्राईड वॉज नॉट कॉम्पिटेंट टू ट्राय द ऑफेन्स. मग पुन्हा जे कोर्टामध्ये कॉम्पिटन्सी येते तिथून ते उचला, जजमेंट लागलेलं आणि पुन्हा तुम्ही ट्रायल चालू शकता. बिकॉज वेन द कोर्ट नॉट कॉम्पिटंट टू ट्राय द मॅटर, द जजमेंट विच पास्ड बाय दॅट नॉट इनकॉम्पिटंट कोर्ट विच इज टोटली नल अँड वॉइड. Okay, this is the 4th. So you can try the matter subsequently again, same matter. Okay, now 5th मध्ये या, a person discharged under section 258. ओके, काय आहे 258 आपण बघितलं, काय समन्स ट्रायल मध्ये स्टॉप प्रोसिडिंग. ओके, स्टॉप द पॉवर टू स्टॉप द प्रोसिडिंग अंडर दिस सर्टन केसेस. ओके, so shall not be tried again for the offense, same offense except with the consent of the court by which he was discharged or of any court to which first mentioned court is subordinate. डेफिनेटली 258 मध्ये जेव्हा समन्स केसला कोर्ट एखादं स्टॉप करून टाकतं, तर स्टॉप केल्यानंतर आता पुन्हा याला ट्राय करता येत नाही. बट या सेक्शन अंतर्गत इथे एक्सेप्शन दिलं की यस, त्याच कोर्टाची कन्सेंट घ्या आणि पुन्हा त्या मॅटरला तुम्ही ट्राय करू शकता. म्हणजे डबल त्याचं एकदा स्टॉप झाल्यानंतरही ट्रायल चालू शकतं with that same court consent. 6 मध्ये दिला, nothing in this section shall affect the provision of section 26 of the general clauses act of section 188 of this code. 188 which is offense committed outside the I think something काहीतरी आहे, outside power to stop, outside something. Yes, 188 section exactly आहे काहीतरी. ठीक आहे, बघा ते काय. Offenses committed outside India. आउटसाइड इंडियाच आहे ना. येस, की टेरिटरी नाही इंडियाच असेल.
ठीक आहे, ते आहे तर त्याला ह्या लागू होत नाही. अँड जनरल क्लॉजेस ऍक्ट म्हणजे जसे 20 सेक्शन आहे त्यालाही लागू होत नाही. The dismissal of the complaint or the discharge of the accused is not acquittal for the purpose of this section. जर कंप्लेंट डिसमिस केली असेल तर त्याला ऍक्विटल आणि कन्व्हिक्शनचा इथे मिनिंग घेऊ नका. डिस्चार्ज केलं असेल तर तरीही नाही. डिस्चार्ज केलं असेल तर तुम्ही त्याच्यावर रिव्हिजन फाईल करू शकता हायकोर्टामध्ये जर इथे चार्ज फ्रेम नाही केला कुणावर. ठीक आहे, आणि मग प्रोसिक्युशन काय म्हणणार असं कसं चार्ज फ्रेम नाही केला, चार्ज तर फ्रेम करायला पाहिजे होता, तर तुम्ही यू कॅन फाईल द रिव्हिजन बिकॉज दिस इज जस्ट ऑर्डर नॉट अ जजमेंट. Dismissal of the complaint, it is just order, you can file the revision to the higher court. Okay, so this is not a judgment. So हे आहे तुमचा सेक्शन 300. इथे खूप सारे उदाहरण दिले जे की मी आता तुम्हाला थोडेफार सांगितले पण आहे. ए ट्राईड फॉर कॉझिंग अ ग्रीवियस हर्ट अँड कन्व्हिक्टेड. मी सेम उदाहरण तुम्हाला सांगितलं. द पर्सन इंज्युअर्ड आफ्टरवर्ड डाईज, ए मे ट्राईड अगेन फॉर द कल्पेबल होमिसाइड. ठीक आहे, सेम उदाहरण सांगितलं होतं. So A charged before the court of session and convicted of the culpable homicide B. A may not afterward be tried for the same fact for the murder of B. ठीक आहे, नाही करू शकत. तर काही याच्यामध्ये करू शकता, काही याच्यामध्ये नाही. तर कधी करू शकत नाही आणि कधी करू शकतात, हे 4 आपले 5 एक्सेप्शन आहे. त्यामध्ये तुम्ही ट्रायल परत चालू शकता, अदरवाईज नाही. ठीक आहे. 301 मध्ये अपीयरन्स बाय अ पब्लिक प्रोसिक्युटर दिला आहे. तर जे काही अपीयरन्स असतं पब्लिक प्रोसिक्युटरचं त्याबद्दल हा सेक्शन बोलतोय. The public prosecutor or the assistant public prosecutor in charge of the case may appear and plead without the written authority before any court in which that case is under inquiry or trial or appeal. कुठल्याही प्रकारे एपीपी आणि पीपीला डायरेक्टली ऑथॉरिटेड मॅटर ट्राय करायची आणि कोर्टासमोर अपीयरन्स होण्याची, तर ते त्यांना काही एक पर्टिक्युलरली वकीलपत्रावर सिग्नेचर करून ऑथॉरिटीची गरज नाही पडत. ओके. If any such a case in a private person instruct a pleader to prosecute any person in a court, the public prosecutor or assistant public prosecutor in charge of the case shall conduct the prosecution, and the pleader so instructed shall act therein under the direction of the public prosecutor or assistant public prosecutor, and may with the permission of the court submit written argument after the evidence close in this case. Okay. सो 302 मध्ये सांगितलं आहे की यस, पब्लिक प्रोसिक्युटर तर त्याचं त्याचं काम करणारच आहे, एपीपी तर त्याचं त्याचं काम करणारच आहे. बट सपोज एखादा प्रायव्हेट पर्सन असेल, तो म्हणत असेल की यस मी विक्टीम आहे या केसमध्ये आणि मला तर पीपी एपीपी भेटतच आहे सरकारकडनं, पण मी एक प्रायव्हेट प्लीडरही माझा ठेवतो, रिस्क नको उगीच. तर हा इन्स्ट्रक्ट टू द पब्लिक प्रोसिक्युटरला मदत करू शकतो आणि हा प्रायव्हेट वकीलही एक सोबत ठेवू शकतो. इन्स्ट्रक्ट टू द पब्लिक प्रोसिक्युटर, पीपी असं किंवा एपीपी असं म्हणतो. इन्स्ट्रक्ट तिथं लिहिलंच जाते इथे की इन्स्ट्रक्ट टू द पीपी. सो त्यासाठी हा इथे तुमचा राहणार आहे. एक प्रायव्हेट वकील तुम्ही लावू शकता सोबत. 302 परमिशन टू कंडक्ट प्रोसिक्युशन. एनी मॅजिस्ट्रेट इन्क्वायरीज 302 any magistrate inquiring into or trying a case may permit the prosecutions to be conducted by any person other than the police officer below the rank of the inspector, but no other persons that the advocate general, government advocate, or public prosecutor, assistant public prosecutor shall be entitled to do so without such a permission. इथे कुठलाही मॅजिस्ट्रेट असेल तर तुम्हाला जर इथे कंडक्ट करायचं प्रोसिक्युशन तुम्हाला परमिशन घ्यावी लागेल. बाकी ऍडव्होकेट जनरल, गव्हर्नमेंट लीडर यांना परमिशन घेण्याची गरज नाही. 303 मॅटर मध्ये सेक्शन मध्ये म्हटलं आहे राईट ऑफ ए पर्सन अगेन्स्ट हुम प्रोसिडिंग आर इन्स्टिट्यूटेड टू बी डिफेंड. सो डेफिनेटली आपला राईट काय आहे, आपण डिफेंड करायचं स्वतःला. जो कोणी अक्यूज असेल ते डिपेंड करेल. कसा करेल तो, एक वकील पत्रावर साईन करेल आणि वकील पत्रानंतर साईन केल्यावर काय होणार आहे, वकील साहेब जातील आणि वकील साहेब जे आहे ते तुमच्यासोबत तुमच्या ऑन द बिहाफ ऑफ युअर आर्ग्युमेंट करतील. ओके. सो हा एक डिपेंड करण्याचा मार्ग आहे की वकील लावून तुम्ही हे करू शकता. त्यानंतर 304 विच इज इम्पॉर्टंट. ओके. लीगल एड टू अक्यूज ऍट एक्सपेन्सेस इन अ सर्टन. दिस इज अ लीगल एड फॉर अक्यूज. ओके. 304 मध्ये अक्यूज साठी लीगल एड देतात. लक्षात ठेवा, आपण विक्टीम साठी अजून गेलो नाही, ते पाहिलं नाही आपण अजून प्रोव्हिजन. टू अक्यूज ऍट स्टेट एक्सपेन्सेस इन सर्टन केसेस. ओके. काही केसेसमध्ये अक्यूजला सुद्धा इथे लीगल एडची मदत मिळू शकते. वेअर इन अ ट्रायल where in a trial before the court of session the accused is not represented by a pleader. ठीक आहे. जेव्हा अक्यूजला कोणी प्लीडर नाही आहे किंवा त्याची परिस्थिती नाही आहे प्लीडर लावण्याची,
अँड वेअर इट अपियर्स टू द कोर्ट दॅट अक्यूज हॅज नॉट सफिशियंट मीन्स टू एंगेज अ प्लियर, त्याच्याकडे मीन्स नाही आहे, ठीक आहे, पैसे नाही आहे. द कोर्ट शॅल असाइन अ प्लीडर फॉर हिज डिफेन्स ॲट द एक्सपेन्सेस ऑफ द स्टेट, तर कोर्ट त्याला प्लीडर देईल. द हायकोर्ट मे विथ द प्रिव्हियस अप्रुव्हल ऑफ द स्टेट गव्हर्नमेंट मेक अ रूल फॉर प्रोव्हाइडिंग, ठीक आहे, तर इथे सिलेक्ट करेल कोणाला प्लीडर म्हणून द्यायचं, त्याला फॅसिलिटी अलाउड करेल. आता प्लीडरला उगीच थोडी ना काम, त्याला प्लीडरला पैसे द्यावे लागेल. तर एवढं लक्षात ठेवा की 304 अंतर्गत तुम्हाला इथे अक्यूजला सुद्धा प्लीडर मिळू शकतो. ओके. त्यानंतर 305 सेक्शन 305 मध्ये म्हटलं आहे प्रोसिजर वेन कॉर्पोरेशन ऑर रजिस्टर सोसायटी इज अन अक्यूज. तर इथे मी काही शिकवणार नाही तुम्हाला. जेव्हा रजिस्टर एखादी सोसायटी किंवा कॉर्पोरेशनला अक्यूज बनवलं जातं, तर त्यांचा जो कोणी मॅनेजर कोणीही सीईओ असतो त्यापैकी जो कोणी, तर त्याला इथे अक्यूज बनून समोर उभं केलं जाईल, तो प्रत्येक तारखेला तिथे हजर राहील. ठीक आहे. त्यानंतर आपल्याकडे एक मोठं प्रोव्हिजन आहे, दॅट इज टेंडर ऑफ पार्डन टू अकम्प्लाइज 306. ठीक आहे. तर 306 ला मी आज ठेवती आहे, कारण 306 आपण उद्या स्टार्टिंग पासनं सुरुवातीपासनं घेऊया. ठीक आहे. तर आपण 309 बघूया. 309. तर आता प्रिलिम्ससाठी मी तुम्हाला 304 सेक्शन सांगितलं, एक लक्षात ठेवायचं. 306 मी सोडतीये कारण तो महत्वाचा आहे, त्यामुळे फ्रेश स्टार्ट करूया. पॉवर टू पोस्टपोन अँड ॲडजर्नमेंट प्रोसिडिंग. कुणाला पॉवर आहे? पॉवर टू पोस्टपोन, ठीक आहे, ॲडजर्नमेंट करायची. जसं आपण ऑर्डर 17 बघितलं सीपीसी मध्ये, तसंच इथे पोस्टपोन अँड ॲडजर्न करायची प्रोसिडिंग. इन एव्हरी इन्क्वायरी ऑर ट्रायल द प्रोसिडिंग शॅल बी कंटिन्यू फ्रॉम डे टू डे. डे टू डे चालणार आहे, म्हणजे डेट बाय डेट जी कोर्टाने दिली ते. Until all witnesses in attendance have been examined, unless the court find that adjournment of the same be on the following day necessary for a reason to be recorded. गरजेची असेल तरच तुम्हाला ऍडजॉइन मिळणार आहे, नाहीतर नाही मिळणार आहे. ठीक आहे. बट प्रोवायझो दिला आहे इथे एक, आणि यामध्ये सांगितलं आहे जर रेपचे सेक्शन्स लागले असेल, द इन्क्वायरी ऑर ट्रायल शॅल फॉर एज पॉसिबल कम्प्लिटेड विदिन 2 months. तर इन्क्वायरी इथे रेपच्या मॅटरमध्ये 376 मध्ये इन्क्वायरी जी आहे ती 2 months मध्ये कंप्लीट करावी लागणार आहे. हे लक्षात ठेवायचं. किती? 2 months मध्ये. त्यानंतर म्हटलंय फ्रॉम द डेट फायलिंग ऑफ द चार्जशीट. कधीपासून? ज्या दिवशी चार्जशीट फाईल झाली त्या दिवसापासून. ठीक आहे. त्यानंतर इफ द कोर्ट आफ्टर टेकिंग अ कॉग्निझन्स ऑफ ऑफेन्स, एकदा 190 मध्ये कोर्टाने कॉग्निझन्स घेतलं केसचं, ऑर कमेन्समेंट ऑफ ए ट्रायल सुरू केलं, फाइंड इट नेसेसरी ऑर ॲडवाइजेबल postpone the commencement of adjournment any inquiry or trial, it may from time to time for a reason to be recorded postpone or adjourn. जर वाटत असेल तरच इथे कोर्ट एकदा इन्क्वायरी ट्रायल सुरू झाल्यानंतर ऍडजॉइन करू शकतं, जर खूप गरजेचं असेल तर क्रिमिनल मॅटरमध्ये. आता पुढे बघूया, हे मॅटर ऍडजॉइन केल्यानंतर अक्यूज जर अरेस्टेड असेल, एमसीआर मध्ये असेल, तर तो कुठे राहील? तर तो इथे मध्ये राहू शकतो. फॉर सच टाइम ॲज इज कन्सिडर रिजनेबल अँड मे बी वॉरंट रिमांड द अक्यूज इफ इन द कस्टडी. जर कस्टडीमध्ये असेल तर कस्टडीमध्येही राहू शकतो, किंवा जर वॉरंटवर किंवा रिमांड करायचं असेल त्याला, तर बाहेरही त्याला पाठवल्या जाऊ शकतं, किंवा तो मध्येही राहू शकतो. ॲज पर द डिस्क्रिशनरी पॉवर ऑफ कोर्ट बेल द्यायची की नाही, जनरली मध्येच ठेवतात जर सिरियस ऑफेन्स असेल तर. Provided that no magistrate shall remand on the accused persons to custody under this section for the term exceeding 15 days. Of course, you all know that 167 पाहिलाय आपण, ठीक आहे की नाही. 15 दिवसाच्या वर रिमांड नसतो, लक्षात ठेवा. ठीक आहे. मग तुम्हाला चार्जशीट फाईल नाही झाली तर डिफॉल्ट बेलवर काय करावं लागतं? इथे सोडावंच लागतं. ठीक आहे. शॅल बी रिलीज ऑन डिफॉल्ट बेल. 15 दिवसाच्या वर रिमांड नसतो. दॅट इन्क्लूड द पिरियड्स ऑफ द रिमांड पॉवर ऑफ द एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट अँड नियरेस्ट मॅजिस्ट्रेट अँड ज्युरिस्डिक्शन मॅजिस्ट्रेट. किती जणांनी यांना रिमांड देण्यासाठी 2-2, 3-3 दिवस पोलीस कस्टडी दिली असेल, मॅजिस्ट्रेट कस्टडी दिली असेल, पण 15 दिवसाच्या वर नाही, हे लक्षात ठेवायचंय तुम्हाला. त्यानंतर ठीक आहे, बाकी पुढे येऊया आता. सेक्शन बाकी तुम्ही सोडलं तरी चालेल, काही हरकत नाही. 310 सेक्शन 310 काय म्हणतोय? लोकल इन्स्पेक्शन. ओके, लोकल इन्स्पेक्शन. आता इन्स्पेक्शन म्हटल्यानंतर आपण इन्व्हेस्टिगेशन आणि इन्स्पेक्शन मध्ये फरक आहे. इन्व्हेस्टिगेशन वेगळं आहे. एनी जज, इथे काय म्हटलं आहे? एनी जज, कोणताही जज लोकल जाऊन इन्स्पेक्शन करू शकता का? यस, डायसवर उतरून खाली जज इन्स्पेक्शन करू शकतो. और मॅजिस्ट्रेट मे, ठीक आहे, जज मॅजिस्ट्रेट ऍट एनी स्टेज, म्हणजे एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट असेल, जज असेल, ओके, आणि एम एम असेल, हे मॅजिस्ट्रेट जे आहेत
हे जाऊन इथे ॲट एनी स्टेज ऑफ दिस ट्रायल, ओके, कुठल्याही स्टेजला जर मॅजिस्ट्रेटला वाटलं की नाही काहीतरी मला इथे घोळ वाटतोय, मी स्वतःच जाऊन इन्स्पेक्ट करतो, तर तो करू शकतो. ऑफ इन्क्वायरी आणि ट्रायल पिरियडमध्ये, ओके. Other proceedings after due notice to the parties visits and inspect any place in which an offense is alleged to have been committed or any other place which it is in his opinion necessary. कुठल्याही पार्टी कुणाच्या घरी जायचं असेल, कुठे प्लेसवर जायचं असेल, तर त्यांना एक इन्स्ट्रक्शन देऊन कुठल्याही प्लेसला इथे विजिट करू शकतं मॅजिस्ट्रेट, ओके, डायरेक्टली to view the purpose of the properly presenting the evidence given at such inquiries or trial, and shall of without unnecessary delay record the memorandum of relevant facts and observe the same inspection, okay. So definitely इथे मॅजिस्ट्रेट स्वतःच इन्स्पेक्शन करून रेकॉर्ड लिहून आणता येतात, त्याच्यावर प्रूव्ड डिस्प्रूव्ड काही होणार नाही, बिकॉज मॅजिस्ट्रेटनीच रेकॉर्ड केलं, तर याला रेकॉर्ड म्हटलं जाईल आणि हे इव्हिडन्स म्हणून कोर्टाच्या प्रोसिडिंगमध्ये आता वापरलं जाईल, बिकॉज मॅजिस्ट्रेट जाऊन स्वतःच घेऊन आलेले आहेत इव्हिडन्स, ओके. सच अ मेमोरंडम शाल पार्ट ऑफ द रेकॉर्ड, ऑफकोर्स पार्ट ऑफ द रेकॉर्ड आहे, कारण आता याच्यावर प्रूव्ह डिस्प्रूव्ह काही होणार नाही, बिकॉज हे पोलिसांनी इव्हिडन्स म्हणून नाही आणले, स्वतः मॅजिस्ट्रेट जाऊन घेऊन आलेले. सो आणि याची जी कॉपी आहे ह्या एव्हिडन्सची, जी काही अक्युजला जी आहे किंवा पार्टीजला फ्री ऑफ कॉस्ट देण्यात येणार आहे, ठीक आहे. त्यानंतर 311 पॉवर टू समन्स मटेरियल विटनेसेस अँड एक्झामिन पर्सन इन प्रेझेंट. ज्याला कोणाला बोलवायचं त्याला कोर्ट इथे सुमोटो डायरेक्टली नोटीस पाठवू शकतं की या विटनेसनी यावं, यांना आम्हाला एक्झामिन करायचं. मग त्यांचं चीफ एक्झामिनेशन असेल, री एक्झामिनेशन असेल किंवा काही डॉक्युमेंट प्रोड्यूस करण्यासाठी असेल, या प्रकारे त्यांना बोलवता येऊ शकतं. मॅम लोकल 311 इन्स्पेक्शन कुठल्या सेक्शन्स मध्ये करतात ऑफेन्स मध्ये? याच सेक्शन मध्ये 310. नाही म्हणजे आयपीसीच्या कुठल्या गुन्ह्यामध्ये करतात असं म्हणायचंय असं मला. काही नाही, असं थोडी असतं कुठल्याही गुन्ह्यामध्ये, ठीक आहे. 311A, अ पॉवर ऑफ ए मॅजिस्ट्रेट टू ऑर्डर पर्सन्स टू गिव्ह अ स्पेसिमेन सिग्नेचर ऑफ हँडरायटिंग. दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट फॉर द प्रिलिम्स. मी जिथे तिथे सांगते ना तुम्हाला की हे इम्पॉर्टंट आहे प्रिलिम्ससाठी, तर सेक्शन विसरायचा नाही की या सेक्शनमध्ये काय सांगितलंय किंवा तो सेक्शनची हेडिंग काय आहे. पॉवर ऑफ ए मॅजिस्ट्रेट टू ऑर्डर अ पर्सन्स टू गिव्ह अ स्पेसिमेन सिग्नेचर ऑन हँडरायटिंग. कोणत्याही पर्सनला जर इथे हँडरायटिंगचं सॅम्पल मागितलं तर त्याला ते द्यावं लागणार आहे, ठीक आहे. If a magistrate of the first class is satisfied that for the purpose of any investigation or proceedings under this code, it is expedient to direct any person, including an accused person, to give a specimen signatures or handwriting, he may make an order to that effect, and in the case the persons to whom the order relates shall be produced or shall attend at the time and place specified in such order, and shall give his specimen signatures and handwriting. कोर्ट तुमच्या हँडरायटिंग सिग्नेचरचे पुरावे मागतायत, तुम्हाला स्वतः हँडरायटिंग करायला होतं, तर तुम्हाला ते द्यावं लागणार. सही, हस्ताक्षर द्या किंवा सहीचा नमुना द्या असं म्हणतात. Provided that no order shall be made under this section unless the person has at some time been arrested in a connections with the investigation or a proceeding. Like काय म्हणू शकतो, इन्व्हेस्टिगेशन मध्ये त्याला हे अरेस्ट केलं केलं असेल तर त्याचा त्या व्यक्तीला काही असे आदेश काढल्या येणार नाही डायरेक्टली, ओके. ऑर्डर शॅल मेड अंडर दिस सेक्शन अनलेस द पर्सन हॅज सम टाइम बीन अरेस्टेड इन कनेक्शन्स विथ द इन्व्हेस्टिगेशन. त्याला जोपर्यंत कोणाला अरेस्टच केलं नसेल, कोणावर अलिगेशन्स लागले असेल, त्याला नाही म्हणता येणार, ठीक आहे. सो फक्त तुम्ही इतकं लक्षात ठेवायचं की 311 मध्ये प्रिलिमसाठी आपल्याला स्पेसिफिक सिग्नेचरसाठी हा सेक्शन विचारलेला आहे. बाकी मेन्स बिन्सला हे काही कामाचे नाही, छोटे सेक्शन, ओके. त्यानंतर 312 एक्सपेन्सेस ऑफ द कंप्लेनंट्स अँड विटनेसेस. डेफिनेटली प्रायव्हेट कंप्लेंट असेल तर 312 मध्ये जो कोणीही कंप्लेनंट आहे, ठीक आहे की नाही, आणि ज्यालाही त्याला विटनेसेस बोलवायचं आहे, तर विटनेसेसचा खर्च कंप्लेनंट हे सगळं तुम्हाला द्यावा लागणार आहे. जर बाय दी प्रोसिक्युशन असेल तर प्रोसिक्युशन तिकडनं करेल, ठीक आहे. 313 आपण स्किप करूया, मी 306 आणि 313 दोन्ही स्किप करते आज, महत्वाचे आहेत कारण ते सेक्शन्स, ठीक आहे. उद्या त्याच्यावर आपलं लेक्चर होईल. त्यानंतर 314 सेक्शन मध्ये म्हटलं ओरल आर्ग्युमेंट अँड मेमोरंडम ऑफ आर्ग्युमेंट, ओके. ओरल आर्ग्युमेंट हे तुम्ही देऊ शकता, मेमोरंडम ऑफ आर्ग्युमेंट देऊ शकता. जसं की काय आहे आपल्या इंटरोगेटरीज, कशा आपल्याकडे इंटरोगेटरी सिव्हिल मध्ये आहे, तर इथे मेमोरंडम ऑफ आर्ग्युमेंट देऊ शकता. तुम्हाला जर ओरल आर्ग्युमेंट करायची नसेल तर तुम्ही लिहून आर्ग्युमेंट मध्ये काय काय बोलायचे हे रायटिंग मध्ये देऊ शकता. दिस इज कॉल्ड रायटिंग आणि मेमोरंडम आर्ग्युमेंट म्हणता येत त्याला, ठीक आहे. त्यानंतर
पुढे आहे अक्यूज पर्सन्स टू बी कम्पिटंट विटनेस 315. दिस इज अ व्हेरी इम्पॉर्टंट फॉर द प्रिलिमिनरी एक्झामिनेशन. जिथे लिहून देते आहे प्रिलिमिनरी एक्झामिनेशन साठी महत्वाचं, सो प्लीज लक्ष ठेवा सेक्शनकडे. अक्यूज पर्सन्स टू बी कम्पिटंट विटनेस. एनी पर्सन अक्यूज ऑफ एन ऑफेन्स बिफोर अ क्रिमिनल कोर्ट शॅल बी कम्पिटंट विटनेस. ठीक आहे, तर कम्पिटंट विटनेस होऊ शकतो का अक्यूज पर्सन टू बी द कम्पिटंट विटनेस. ओके, सो स्वतः आता तर सेल्फ इन्क्रिमिनेशन आहे आपल्याकडे, स्वतः विटनेस होऊ शकत नाही तुम्ही स्वतःच्या केसमध्ये, पण मग 315 काय म्हणताय, एनी पर्सन अक्यूज ऑफ ऑफेन्स बिफोर द क्रिमिनल shall be a competent witness for the defense and may be give evidence on oath or disproved the charge made against him, any person charged together with him in at the same trial. ओके, होऊ शकतो तो, बट ठीक आहे, कधी होणार, जर एखाद्या अक्यूजला स्वतःच्या केसमध्ये डिफेन्स करायचा असेल तर. ठीक आहे की नाही, कारण काय आहे, बीओपी जर बर्डन ऑफ प्रूफ बघितलं तर स्वतःच्या केसला प्रूव्ह करायचं, एकदा तुमच्यावर काही ऑफेन्स लागले तर प्रोसिक्युशनच बोलणार, प्रोसिक्युशन सगळं प्रूव्ह करणार, बाकी तुम्ही काही करणार. डिफेन्स मध्ये फक्त इथे क्रॉस जेव्हा करेल तेव्हा तुम्ही बर्डन ऑफ प्रूफ शिफ्ट झालं तरच तुम्हाला बोलतायत. पण इथे म्हटलं की येस शॅल बी कम्पिटंट होऊ शकतो, शॅल बी कम्पिटंट. ठीक आहे, मग कधी, बट प्रोवायझो दिला यांनी, प्रोवायझो सांगून म्हणतो की पूर्ण याच्यामध्ये नाही, काही सिच्युएशन मध्ये. तर कुठली सिच्युएशन, ही शॅल नॉट बी कॉल्ड एज अ विटनेस एक्सेप्ट ऑन हिज ओन रिक्वेस्ट. त्यांनी जर ओन रिक्वेस्ट केली की सर मला हे बोलायचं आहे, मला माझ्या केसमध्ये माझा याच्यावर डिफेन्स करायचा आहे, ह्या गोष्टी फक्त मलाच माहिती आहे आणि मला माझ्या केसमध्ये विटनेस बनायचं आहे, तर ओन रिक्वेस्ट इन रायटिंग, रायटिंग मध्ये त्याला कोर्टाला एक रिक्वेस्ट करावं लागेल. जर कोर्टाने अलाउड केलं तर तो that accused become a witness in his own case. This is the exception to the self incrimination doctrine, that is a वीस 3 of the Indian Constitution. आलं लक्षात, तो दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट 315. ठीक आहे, हिज फेल्युअर्स टू गिव्ह एव्हिडन्स शॅल नॉट बी मेड the subject of an competent comment by any of the parties or the court, or gives rise to any presumptions against himself or any person charged together with him at the same trial. ओके, सो इथे काय म्हटलं आहे की फेल्युअर टू गिव्ह एव्हिडन्स, हिज फेल्युअर टू गिव्ह एव्हिडन्स, तो जेव्हा फेल झालाय कुठल्याही प्रकारे एव्हिडन्स द्यायला, शॅल नॉट बी मेड सब्जेक्ट टू द कमेंट बाय एनी ऑफ द पार्टीज, आणि त्याच्यावर कुठल्याही प्रकारे एनी ऑफ द पार्टीजनी कमेंट केलेल्या नाही आहे. द कोर्ट ऑर गिव्स राईज टू एनी प्रिझुम्पशन्स अगेन्स्ट हिमसेल्फ और एनी पर्सन चार्ज टुगेदर विथ हिम ऍट द सेम ट्रायल. आणि कोर्टाने त्याच्यावर काही प्रिझुम्पशन केलं आणि सपोज जर ते प्रिझुम्पशन चुकीचे असेल तर या प्रकारात स्वतः त्याला साक्ष देता येते. ठीक आहे की नाही, सो हे एक पॉइंट आहे. त्यानंतर आहे एनी पर्सन अगेन्स्ट हुम प्रोसिडिंग्स आर इन्स्टिट्यूटेड. आता इथे वेगळा सुरू झाला, हे 2 पॉइंट तुम्हाला लक्षात ठेवायचे की कधी स्वतः एक व्यक्ती स्वतःच्या केसमध्ये विटनेस बनू शकते. एनी पर्सन अगेन्स्ट हुम प्रोसिडिंग आर इन्स्टिट्यूटेड इन एनी क्रिमिनल कोर्ट अंडर सेक्शन 98 और सेक्शन 107, सेक्शन 108, 109 of the 1010 9 of part B may offer himself as a witness in such a proceeding. तर हे जे काही सेक्शन्स आहे यामध्ये सांगितलेले, प्रोसिडिंग इन्स्टिट्यूटेड क्रिमिनल कोर्ट अंडर सेक्शन 98, 107, 108, 109, 110. ठीक आहे की नाही, हे काय आहे, एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेट चॅप्टर केसेस मधले आहे. तर तिथे तुम्हाला डायरेक्टली बोलवलं जातं की शो कॉज, why you not makes or file the bond before us. ओके, तर आता शो कॉज नोटीस दाखवायची म्हटल्यावर स्वतःच त्यांना ते सांगावं लागतं, तर तिथे स्वतः विटनेस तुम्ही होऊ शकता. Provided that in the proceeding under section 108, 109 or section 110, the failure of such a persons to give evidence shall not be made subject to any comment by the other parties to court, or gives rise to any presumption against him or any other person proceeded against together with him to the same inquiry. पुन्हा हे ऑलरेडी आपण 116 ची प्रोसिडिंग बघितली आहे सेक्शन मध्ये. 116 मध्ये सांगितले की प्रोसिडिंग चालणार आहे तुमच्यावर 108, 109 मध्ये, दॅट इज एक्झिक्युटिव्ह मॅजिस्ट्रेटच्या चॅप्टर केसेस आहे. त्यामध्ये इथे कुठल्याही प्रकारे समोरून काही ऑब्जेक्शन किंवा कमेंट नाही आले, तर याचा अर्थ असा नाही आहे की इन्क्वायरी चालणार नाही. जोपर्यंत इन्क्वायरी चालणार आहे तोपर्यंत तुम्ही इथे आन्सर करू शकता, आणि यू कॅन बी अ ओन विटनेस इन युअर ओन केसेस. ठीक आहे, सो फक्त तुम्हाला इथे 2 पॉइंट लक्षात ठेवायचे, दॅट इज 315चा एक लक्षात ठेवायचा की यस होऊ शकतो, आणि द नेक्स्ट इज की 315 मध्ये 2 ए आणि बी आहे की त्या सिच्युएशन मध्ये तुम्ही इथे स्वतःच्याच केसमध्ये एव्हिडन्स देऊ शकता आणि विटनेस बनू शकता. ठीक आहे, त्यानंतर पुढे येऊया 316 मध्ये 316 ऑफ द CRPC. नो इन्फ्लुएन्स टू बी यूज इन टू इंड्यूस डिस्क्लोजर. कुठल्याही प्रकारे दबाव नका टाकू.
लाईक सरकारी जे विटनेसेस असतात, सरकारी त्याला काय म्हणतात, गवाह म्हणतो आपण, त्यांना दबाव टाकू नका डिस्क्लोजर करण्यासाठी की तुम्ही हे सांगाच. दिस इज दॅट पर्सन्स डिस्क्रिएशन की त्याला सांगायचं की नाही. ठीक आहे. 317 that provisions for inquiry and trial being held in the absence of the accused. पुन्हा सांगतायत की प्रोव्हिजन फॉर इन्क्वायरीज अँड ट्रायल, काहीही प्रोव्हिजन जे की इन्क्वायरी आणि ट्रायलसाठी लागतायत तुम्हाला, ते इन्क्वायरीज आणि ट्रायलसाठी लागलेले तुम्ही मध्ये घेऊ शकतात का? जरी ते कोणी जाणून बुजून अब्सेन्स राहत आहे अक्यूज, तर घेऊ शकतात का? ॲट एनी स्टेज ऑफ द इन्क्वायरी और ट्रायल अंडर दिस कोड, if the judge or magistrate is satisfied for the reason to be recorded that the personal attendance of the accused before a court is not necessary. जेव्हा जजला वाटतं की पर्सनल अपीरन्स याचं गरजेचं नाही आहे, नॉट नेसेसरी आहे, देन इथे कोर्ट तसं करू शकतं आणि नॉट इंटरेस्ट ऑफ द जस्टिस आहे. द जज ऑर मॅजिस्ट्रेट मे इफ दॅट अक्यूज प्रेसिस्टंटली डिस्टर्ब द प्रोसिडिंग इन अ कोर्ट, ठीक आहे की नाही, तो येऊन कोर्टाची प्रोसिडिंग डिस्टर्ब करेल. द जज ऑर मॅजिस्ट्रेट मे इफ द अक्यूज इज रिप्रेझेंटेड बाय द प्लीडर, जर प्लीडर रिप्रेझेंट करत असेल तर कशाला त्याची गरज आहे, डिस्पेन्स विथ हिज अटेंडन्स अँड प्रोसीड विथ इन्क्वायरी और ट्रायल इन हिज अब्सेन्स अँड मे ॲट एनी सबसिक्वेंट स्टेज ऑफ द प्रोसिडिंग डायरेक्ट द पर्सनल अटेंडन्स. आणि जेव्हा गरजेचं वाटलं तेव्हा पर्सनल अटेंडन्स कोर्ट त्याला सांगू शकतं. ओके, सो दिस इज द दिस ऑल द लिटिल सेक्शन्स, ओके, जे की खूप इम्पॉर्टंट नाही आहेत, बट थोडेफार माहिती राहिले तर काही हरकत नाही. 318 सेक्शन 318 प्रोसिजर वेअर अक्यूज डज नॉट अंडरस्टँड द, दिस इज व्हेरी इंटरेस्टिंग सेक्शन. जर एखाद्या अक्यूजला चार्ज फ्रेम झाला मॅजिस्ट्रेट कडनं आणि चार्ज फ्रेम झाल्यानंतर अक्यूजला तो समजून सांगण्यात आला की तुझ्यावर 226चा 326चा किंवा 324चा असे काहीतरी सेक्शन्स लागले, 379चा सेक्शन लागलेले आहे आणि तुझ्यावर हा चार्ज आम्ही फ्रेम केलाय, तुला मान्य आहे का? तो म्हणून तुम्हाला समजलंच नाही सर हे काय, मला कळतच नाहीये. ग्रीवस हर्ट म्हणजे, अरे बाबा ग्रीवस हर्ट म्हणजे तू याला जबर दुखापत केली, तू याला मारलं, तू याचा पाय फ्रॅक्चर केला. नाही मला कळतच नाही, त्याला समजतच नाही. ते आपल्याकडे मन आहे लाईक झोपलेल्या माणसाला उठवता येतं पण झोपेचं सोंग करणाऱ्याला उठवता येतं. मग आता करणार काय? तर बघा इथे काय आहे, इफ द अक्यूज दो नॉट अपॉन साऊंड, तो अनसाऊंड माइंड नाही आहे, पहिले तर तो साऊंड माइंड आहे, ठीक आहे की नाही, साऊंड माइंड आहे, सगळं कळतं त्याला, पहिला प्रश्न. दुसरा आहे कॅन नॉट बी मेड टू अंडरस्टँड द प्रोसिडिंग, ठीक आहे की नाही, कॅन नॉट बी मेड टू अंडरस्टँड द प्रोसिडिंग, द कोर्ट मे प्रोसीड, कुठल्याही प्रकारे असं काहीही कारण नाही आहे की तो स्वतः कोर्टाची प्रोसिडिंग अंडरस्टँड करू शकत नाही आहे किंवा त्याला जे चार्ज फ्रेम झाला ते समजत नाही. द कोर्ट मे प्रोसीड विथ द इन्क्वायरीज अँड ट्रायल and in the case of the court, in the case of the proceeding, sorry, with the inquiries and trial, and in the case of the court other than the high court, फक्त ही सिच्युएशन जर कुठे अराईज झाली, खालच्या कोर्टामध्ये अराईज झाली, तर हाय कोर्टामध्ये अराईज झाली तर हा प्रॉब्लेम नाही होणार. इफ सच प्रोसिडिंग रिझल्ट इन द कन्व्हिक्शन, आणि ही जी प्रोसिडिंग आहे ही कन्व्हिक्शनच्या मार्गाने चाललेली आहे, द प्रोसिडिंग शॅल बी फॉरवर्डेड टू द हाय कोर्ट with the report of the circumstances of the case and the high court shall pass thereon such order as things fit. तर सरळ सरळ अक्यूजला उचला, प्रोसिडिंगला उचला आणि हायकोर्टाकडे पाठवून द्या, हायकोर्ट बघेल आता काय करायचं. क्लिअर? सो दिस इज द प्रोसिजर. नाऊ 319 पॉवर टू प्रोसीड अगेन्स्ट अदर पर्सन अपिअरिंग टू बी गिल्टी ऑफ ऑफेन्स. हा सेक्शन सुद्धा तुम्हाला इथे थोडाफार महत्वाचा आहे, 1919 ओके. Where in a course of an inquiry into or trial of an offense, if it appears for the evidence that any person not being accused committed an offense, एखादा पर्सन आहे तो अक्यूज नाही आहे, नॉट अक्यूज, ओके, offense for which such a persons could be tried together with the accused, ओके, बट त्याला ट्राय करण्यात येऊ शकतं दुसऱ्यांबद्दल, ठीक आहे. कोर्ट मे प्रोसीड अगेन्स्ट सच अ पर्सन फॉर द ऑफेन्स विच इज अपियर टू हॅव कमिटेड. जर एखादे 1 2 3 4 अक्यूजला पकडून आणण्यात आलाय पण दुसरा एखादा सुटला आणि जर कोर्टाला माहित झालं की हा अक्यूज सुटला, तर कोर्टाचे याच्या चार्ज फ्रेम करताना नाव जरी नसलं तर त्याला इथे समोर आणण्यात येणार आहे. FIR मध्ये नाव जरी नसलं तुमच्यात, पण आरोपीचं FIR मध्ये नाव नाही, आरोपीचं कुठलंही नाव नाही, पण नंतर ऍट एनी स्टेज ऑफ द ट्रायल जर उघडकीस आलं तर तुम्हाला तिथे अपियर करण्यात येणार आणि मग नंतर तुमच्यावर ट्रायल चालणार. Where such a person is not attending the court, he may be arrested, summons and circumstances of the case may be required for the purpose of a proceed. जर कोर्टामध्ये नाही आहे तर मग त्याला समन्स पाठवा किंवा वॉरंट पाठवा, त्याला घेऊन या, ठीक आहे, कारण त्याला अरेस्ट करून तरी घेऊन यावंच लागेल, कारण कळलं की तो अक्यूज आहे आता.
Any person attending the court, although not under arrest or upon summons, may be detained by such a court for the purpose of inquiry into trial the offense which is appeared to have been committed. जर कोणीही इथे कुठल्याही प्रकारे अटेंड केलाय कोर्टामध्ये आहे तो हजर, पण आतापर्यंत माहिती नव्हतं की तोच अक्यूज आहे म्हणून तो फक्त विटनेस म्हणून येत होता, नंतर कळाला अरे हा पण आरोपी आहे त्याच्यामध्ये, तर मग आता त्याला अरेस्ट करा. जर पुढच्या इन्व्हेस्टिगेशनसाठी किंवा पीसीआर पोलीस कस्टडीमध्ये काही प्रश्नावली विचारायची किंवा कुठल्याही प्रकारे ट्रायलमध्ये इन्क्वायरी अँड ट्रायलमध्ये त्याला अरेस्ट करता येतात. वेअर द कोर्ट प्रोसीड अगेन्स्ट एनी पर्सन अंडर सबसेक्शन 1, सो अंडर सबसेक्शन 1 मध्ये जे काही कोर्ट प्रोसीड करत होतं त्याच्यामध्ये यांना टाकता येणार आहे. अँड द प्रोसिडिंग्स इन रिस्पेक्ट ऑफ सच अ पर्सन शॅल बी कमेन्स्ड अफ्रेश अँड विटनेस रिहिअर्ड. ओके, सो विटनेसला परत ऐकून घेण्यात येईल, कारण आता इथे अजून एक अक्यूज झाले मे बी, ओके, नॉट कंपल्सरी, त्याच्या अगेन्स्ट जे आहे ते फ्रेश ट्रायलही सुरू करण्यात येऊ शकतं. Subject to the provision of clause A, the case may proceed as if such a person had been an accused person when the court took a cognizance of an offense upon which inquiry or trial was commenced. ठीक आहे, आरोपी आहे हे समजून त्याच्यावर आता कंटिन्युअसली चालू होणार आहे. सो एवढे आपण सेक्शन कंप्लीट केलेले आहे. काही महत्वाचे सेक्शन्स मी ठेवले, दॅट इज 306 आहे, 313 आहे आणि उद्या 320 आणि 321 आहे. ठीक आहे. So हे very that all the sections are very important for prelims as well as mains. ठीक आहे, आता काय प्रश्न आहे ते तुमचे विचार.